नमस्कार. जय शिवराय. मी स्मिता गावडे, निस्वात युथ फाउंडेशन पुणे युवती जिल्हाध्यक्ष. आज आपल्यासमोर लाईव्ह येत आहे. लाईव्ह येण्याचे कारण म्हणजे श्री शिवशंभो चॅरिटेबल ट्रस्ट, महाराष्ट्र राज्य व निस्वात युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आयोजित भव्य रक्तदान शिबिर वार शुक्रवार दिनांक 11/12/2020 रोजी आपण आयोजित करणार आहोत. स्थळ मुक्काम पोस्ट पारगाव शिंबे मुक्तदेवी मंदिर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी आपण आयोजित करणार आहोत. तरी सर्व रक्तदात्यांनी शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. प्रमुख उपस्थिती इंटरनॅशनल ग्लोबल पुरस्कार विजेते सन्माननीय अप्पासाहेब घोरपडे, सन्माननीय नितीनदादा जगदाळे, कार्याध्यक्ष इंदापूर तालुका प्रमुख, जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची कन्या भगीरथी ताई यांचे 11वे वंशज श्री तुषारदादा गाडे, श्री मनीष राजे, शिवसेना जिल्हाध्यक्ष सोलापूर, सन्माननीय अमोलशेठ रामशेठ गावडे, निमंत्रक सन्माननीय दत्तात्रय वैद, ग्रामपंचायत सदस्य पारगाव शिंबे, सन्माननीय निलेश रोळे, सन्माननीय अजय सुरेश करंडे, पुणे युवक जिल्हाध्यक्ष, शिवकन्या सुवर्ण मनकर, शिवकन्या स्मिता गावडे, समस्त ग्रामस्थ पारगाव शिंबे. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराज.